अचलपूर तालुक्यातील परतवाडा नदीक वझर धरणाचे चार दरवाजे उघडले. 24 जुलै शनिवार रोजी वझर धरणाचे चार दरवाजे उघडण्यात आलेले आहे. मागील 4 दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे आणि वझर डॅमचे चार दरवाजे उघडण्यात आलेले आहे. नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना इशारा देण्यात आलेला आहे. शासनाकडून खबरदारी घेण्यात येत आहे तरी नागरिकांना सावधानी विवोवी असं आवाहन प्रशासनाद्वारा करण्यात आलं आहे. परतवाडा ते धरणी रोडवर मल्हारी पुढे मतिमंद शाळाजवळ वझर डॅम आहे. नाही, निसर्गाचं सौंदर्य सगळ्यांनी बघितलं पाहिजे हे मी मानतोच, पण आपण असं कुठलंच कृत्य करू नये की निसर्गाला आपल्यामुळं त्रास होईल. किंवा आता दरवर चढताना मुलं थोडी चंगळ करत आहे, त्यामुळं काही ॲक्सिडेंट अपघात होऊ शकतो. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की धरण बघताना निसर्गाचा आस्वाद घ्यावा, परंतु आपल्यामुळं निसर्गाला त्रास होईल किंवा कुठला अपघात होईल याची खबरदारी घेणे फार गरजेचं आहे. तरुण वय आहे आणि धबधबा आणि हे पाण्याचा प्रवाह त्यांना आकर्षित करतोय. सगळा अचलपूर तालुकाच नव्हे तर संपूर्ण परिसरातला तरुण वर्ग इथं आला, पण त्यांनी चंगळी तर करू नये. इथं जर त्या तरुण वर्गानं चंगळ केल्या इथलं वातावरण दूषित होईल म्हणून संबंधित या ठिकाणी असलेला पोलीस स्टेशन परतवाडा यांनी इथं किमान 2 पोलिसांची या ठिकाणी ड्युटी लावावी. त्यांनी न लावल्यास मी आजच त्या पोलीस स्टेशनमध्ये मी तक्रार दाखल करतो आणि थांबतो.